is a more sensitive than voltmeter. Number 2, a potentiometer can be used to measure a potential difference as well as an EMF of a cell. Voltmeter cannot be used to measure an EMF of the cell. Number 3, measurement of a potential difference or EMF is very accurate in case of potentiometer is much better compared to that of the voltmeter. या ठिकाणी 3 मेरिट सांगितले आहेत पोटेन्शियोमीटरचे. फर्स्ट मेरिट इज पोटेन्शियोमीटर इज मोर सेन्सिटिव्ह दॅन द व्होल्टमीटर. पोटेन्शियोमीटरची सेन्सिटिव्हिटी जास्त आहे व्होल्टमीटरपेक्षा. नंबर 2, पोटेन्शियोमीटर कॅन बी यूज टू मेजर पोटेन्शियल डिफरन्स. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे पोटेन्शियोमीटरचा उपयोग आपण पोटेन्शियल डिफरन्स मोजण्यासाठी करतो ॲज वेल ॲज EMF ऑफ द सेल. तसंच आपण इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स जो असतो सेलचा दॅट इज EMF मेजर करण्यासाठी पण आपण पोटेन्शियोमीटरचा उपयोग करतो. व्होल्टमीटर कॅनॉट बी यूज टू मेजर EMF ऑफ द सेल. मात्र व्होल्टमीटरचा उपयोग आपण EMF मोजण्यासाठी करू शकत नाही. या ठिकाणी पहिला ॲडव्हान्टेज आहे की पोटेन्शियोमीटरची सेन्सिटिव्हिटी जास्त आहे. सेकंड ॲडव्हान्टेजेस आहे पोटेन्शियोमीटरचं की आपण पोटेन्शियोमीटरच्या मदतीने पोटेन्शियल डिफरन्स तसं EMF मोजू शकतो. मात्र व्होल्टमीटरच्या मदतीने आपण EMF मोजू शकत नाही. नंबर 3, मेजरमेंट ऑफ अ पोटेन्शियल डिफरन्स ऑर EMF इज व्हेरी ॲक्युरेट इन केस ऑफ पोटेन्शियोमीटर इज मच बेटर कम्पेअर टू द व्होल्टमीटर. आपण पोटेन्शियल डिफरन्स जो मोजतो पोटेन्शियोमीटरच्या मदतीने EMF जी मोजतो आहे ती ॲक्युरेट असणार आहे. त्याची ॲक्युरसी जास्त असेल ॲज कम्पेअर टू द व्होल्टमीटर. याचाच अर्थ की व्होल्टमीटरपेक्षा पोटेन्शियोमीटर आपल्याला जास्त ॲक्युरिटी देते. पोटेन्शियल डिफरन्स आणि EMF मोजण्यामध्ये सेन्सिटिव्हिटी जास्त देतो. तसंच आपल्याला व्होल्टमीटरच्या मदतीने EMF मोजता येत नाही पण पोटेन्शियोमीटरच्या मदतीने आपण EMF पण मोजू शकतो. देन डिमेरिट, potentiometer is not a portable and direct measurement of a potential difference or EMF is not possible. हा ठिकाणी एक डिसॲडव्हान्टेजेस आहे पोटेन्शियोमीटरचा की पोटेन्शियोमीटर हा नॉट पोर्टेबल नाही. तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवणं त्याला सहज शक्य होत नाही. अँड डायरेक्ट मेजरमेंट ऑफ पोटेन्शियल डिफरन्स ऑर EMF इज नॉट पॉसिबल. जसं आपण व्होल्टमीटरला डायरेक्ट रीडिंग आपल्याला व्होल्टमीटरवर मिळते तसंच या ठिकाणी पोटेन्शियोमीटरवर आपल्याला डायरेक्ट रीडिंग किंवा डायरेक्ट जे आन्सर असणार आहे पोटेन्शियल डिफरन्स किंवा EMFचं ते आपल्याला काढणं शक्य नसतं. हे डिसॲडव्हान्टेजेस आहे पोटेन्शियोमीटरचं की तो नॉन पोर्टेबल आहे आणि डायरेक्ट रीडिंग जी आहे पोटेन्शियल डिफरन्सची किंवा EMFची ती कॅल्क्युलेट करणं पोटेन्शियोमीटरच्या मदतीने शक्य नाही. नेक्स्ट वन इज गॅल्व्हनोमीटर. आपण गॅल्व्हनोमीटर बघितला इयत्ता 11वीतही तुम्हाला गॅल्व्हनोमीटर संदर्भात तुम्ही बघितलं होतं. गॅल्व्हनोमीटरमध्ये 2 नॉर्थ आणि साऊथ अशी 2 रॅडियल शेप मॅग्नेट आहेत ज्याच्यामध्ये पॉइंटर आहे, कॉईल आहे. या ठिकाणी या डायग्राममध्ये तुम्हाला डायग्राममध्ये गॅल्व्हनोमीटर हा दिसतो आहे. आपण डीप डिस्क्रिप्शन बघूया पुढच्या स्लाईडमध्ये. गॅल्व्हनोमीटर इज अ डिव्हाइस यूज टू डिटेक्ट वीक इलेक्ट्रिक करंट इन द सर्किट. सर्किटमध्ये वीक इलेक्ट्रिक करंट मोजण्यासाठी आपण गॅल्व्हनोमीटरचा उपयोग करतो. थोडाफारही जो करंट सर्किटमध्ये असेल कमीत कमी करंटसुद्धा गॅल्व्हनोमीटरच्या मदतीने आपण मोजू शकतो. It has a coil pivoted between concave pole faces of a strong laminated horseshoe magnet. या ठिकाणी it has a coil pivoted between concave pole faces of a strong laminated horseshoe magnet. एक कॉईल आहे पायोटेट केली याच्यामध्ये जी कॉईल पायोटेट केली आहे 2 मॅग्नेटच्या मध्ये. मॅग्नेटचा शेप जो आहे
तो हॉर्स शू मॅग्नेट टाईप्सचे आहे. नॉर्थ आणि साऊथ N आणि S पोल तुम्हाला मॅग्नेटचे डायग्राममध्ये दिसत आहेत. व्हेन an electric current passes through the coil, it deflect. कॉईलमधून ज्यावेळेस करंट हा पास होईल त्यावेळेस कॉईलमधून करंट पास झाल्यामुळे त्या ठिकाणी डिफ्लेक्ट होणारे कॉईल. द डिफ्लेक्शन इज proportional to the current passing through the coil. Deflection is proportional to the current passing through the coil. गॅल्व्हनोमीटरचा पर्पज आहे की गॅल्व्हनोमीटर हा वीक इलेक्ट्रिक करंट असेल सर्किटमध्ये त्याला मेजर करणार आहे. या ठिकाणी कॉईल पायोटेट केलेली आहे 2 हॉर्स शू शेप मॅग्नेटच्यामध्ये. कॉईल रोटेट होणारे ज्यावेळेस कॉईलमधून करंट पास होईल तर कॉईल ही रोटेट होणारे, कॉईल ही डिफ्लेक्ट होणारे आणि हे जे डिफ्लेक्शन असणारे दॅट इज प्रपोर्शनल टू द करंट. जितका करंट पास केला तेवढं डिफ्लेक्शन कॉईलमध्ये दिसणार आहे. नंबर 4, द डिफ्लेक्शन ऑफ द कॉईल कॅन बी रीड विथ द हेल्प ऑफ पॉइंटर अटॅच टू इट. कॉईलमध्ये किती डिफ्लेक्शन झालं हे मोजण्यासाठी त्या ठिकाणी एक पॉइंटर कनेक्ट केलेला आहे. तुम्हाला डायग्राममध्ये पॉइंटर दिसतो आहे जो 30वर आहे. तर या ठिकाणी हा जो पॉइंटर आहे हा आपल्याला कॉईलला जे काही डिफ्लेक्शन झाले ते मोजण्यासाठी उपयोगात येते. पोझिशन ऑफ द पॉइंटर ऑन द स्केल प्रोव्हाइडेड इंडिकेट द करंट पासिंग थ्रू द गॅल्व्हनोमीटर ऑर द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस इट. या ठिकाणी जी पोझिशन असणारे पॉइंटरची स्केलवर बघा, स्केलवर 30 ही पोझिशन दाखवतो आहे पॉइंटर आपल्याला. दॅट इज द करंट पासिंग थ्रू, दॅट इंडिकेट द करंट पासिंग थ्रू द गॅल्व्हनोमीटर. गॅल्व्हनोमीटरमधून करंट किती पास होतो आहे ते आपल्याला दाखवतो. किंवा पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस दी, किती पोटेन्शियल डिफरन्स त्या गॅल्व्हनोमीटरमध्ये आहे ते दर्शवण्याचं काम कोण करणार आहे या ठिकाणी पॉइंटर करणारे. दस अ गॅल्व्हनोमीटर कॅन बी यूज ॲज अ ॲमीटर ऑर व्होल्टमीटर विथ सुटेबल मॉडिफिकेशन. गॅल्व्हनोमीटरच्या मदतीने आपण करंट मोजू शकतो, तसंच पोटेन्शियल डिफरन्सही मोजू शकतो. म्हणून गॅल्व्हनोमीटरला सुटेबल मॉडिफिकेशन करून गॅल्व्हनोमीटरमध्ये आपण ॲमीटर आणि व्होल्टमीटर त्याच्यापासून बनवू शकतो. ह्या ठिकाणी परत एकदा रिवाईज करूया. काय आहे गॅल्व्हनोमीटर? गॅल्व्हनोमीटर इज अ डिव्हाइस यूज टू मेजर अ वीक इलेक्ट्रिक करंट. वीक इलेक्ट्रिक करंट मोजण्यासाठी आपण ह्या गॅल्व्हनोमीटरचा उपयोग करतो. ह्या गॅल्व्हनोमीटरमध्ये एक कॉईल पायोटेट केली 2 हॉर्स शू मॅग्नेटच्यामध्ये. कॉईलला एक पॉइंटर जोडण्यात आलेला आहे. जितक्या प्रमाणात करंट हे कॉईलमधून पास होईल तेवढं डिफ्लेक्शन त्या पॉइंटरच्या मदतीने आपण मोजू शकणार आहोत. त्या ठिकाणी स्केल आहे कनेक्ट केलेली. पॉइंटर स्केलवर जो पॉइंटर जी आपल्याला रीडिंग देणार आहे दॅट इज द डायरेक्ट मेजरमेंट ऑफ द करंट ऑर पोटेन्शियल डिफरन्स इन द गॅल्व्हनोमीटर. गॅल्व्हनोमीटरमध्ये किती करंट किंवा किती पोटेन्शियल डिफरन्स आहे हे मोजण्याचं काम कोण करणार आहे? स्केलवर तो असणारा पॉइंटर मोजणार आहे. गॅल्व्हनोमीटरचा उपयोग आपण ॲमीटर किंवा व्होल्टमीटर असाही करू शकतो विथ सुटेबल मॉडिफिकेशन. सुटेबल मॉडिफिकेशनने आपण त्याचा उपयोग ॲमीटर किंवा व्होल्टमीटरसारखा करू शकतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण गॅल्व्हनोमीटरचं कन्स्ट्रक्शन कशा प्रकारे असणार आहे ते डीपमध्ये बघूया. Welcome back to the channel Physics and Animation. Here in this video, we are going to talk about the working of permanent magnet moving coil galvanometer. What is galvanometer? Galvanometers is an electromechanical instrument used for detecting and indicating an electric current. It is a sensitive electromagnetic device which can measure low currents even of the order of a few microamperes. Galvanometers works as an actuator by producing a rotary deflection in response to electric current flowing through a coil in a constant magnetic field. Now let's talk about the constructional detail of the permanent magnet moving coil galvanometer. Permanent magnet moving coil galvanometer is made up of a 2 concave permanent magnet.
where magnetic field is directed from north to south, and rectangular coil that has many turns, usually made of thinly insulated or fine copper wire, is wounded on a metallic frame, which is pivoted from both the ends. The coil is free to rotate about a fixed axis. This whole arrangement consists of two phosphor bronze hair-like springs. The first one is connected to a upper pivoted free end of the coil, and second spring is connected to the bottom pivoted free end of the coil. And both of these springs are fixed from the other end by the help of a binding screw. A cylindrical soft iron core is symmetrically positioned inside the coil to improve the strength of the magnetic field and to make the field radial. There is a very important reason for keeping the magnetic field radial, which we will talk about later in this video during the working of a galvanometer. Also, the pointer is mounted on a pivoted coil for measuring the angular deflection in the coil. And two ends of the coil are connected to the two terminals of the galvanometer. Principle of permanent magnet moving coil galvanometer. Permanent magnet moving coil galvanometer works on the principle that current carrying coil placed in a magnetic field experiences a torque. When the current is allowed to pass through the coil, current starts flowing from A to B in the left arm of the coil and from C to D in the right arm of the coil. As we can see in the animation, that in the arm AB, direction of the current is upward, and in the arm CD, direction of the current is downward, while the direction of magnetic field is from north to south for both the arm AB and BC. Therefore, according to the left-hand Fleming rule, two couple of forces or torque starts acting on a coil, which will help in rotating of a coil and causes angular deflection of the pointer. At this time, hairspring comes into play and creates counter torque to resist any extra unnecessary deflection or damage of a very sensitive pointer, and always ensures the proper functioning of the galvanometer. Corresponding calibrated scale is provided for converting the angular deflection of a pointer in a microamperes. Now let's try to understand that why this radial magnetic field is needed. Here we have used concave shaped magnets to provide radial magnetic field, but why? Let's explore it. As we all know, equation of the torque in this case is NIAB sin theta, where N represents number of turns, I is the current, and theta is the angle between the magnetic field B and the area vector, which is always normal to the plane of the rectangular coil. It's very clear that sin theta for an angle of 90 degree is always 1. Let's move to the top view and try to analyze it. Now we can see that because of the radial magnetic field, for each and every positions of the coil, magnetic field and the area vector are at right angle, or theta equals 90 degree. Therefore, radial magnetic field provides constant torque irrespective of the rotation of the coil. This makes the deflection directly proportional to the current. Because N, A and B was already constant and now theta also becomes constant, that's why now current I is the only variable, which makes it easy to calibrate the instrument for the measuring purpose. Thanks for watching, friends. Please don't forget to like. नेक्स्ट बघणार आपण गॅल्व्हनोमीटर कशाप्रमाणे वर्क करतो आपण आता बघितलं. गॅल्व्हनोमीटर ॲज ॲन ॲमीटर आपण सुटेबल मॉडिफिकेशनने गॅल्व्हनोमीटरला ॲमीटरमध्ये कन्वर्ट करू शकतो किंवा व्होल्टमीटरमध्ये कन्वर्ट करू शकतो. पहिलं मॉडिफिकेशन आपण बघणार आहोत ॲमीटर. गॅल्व्हनोमीटर ॲज ॲन